या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शहीद सुभेदार सुनील सावंत यांना अखेरचा निरोप. रत्नागिरी सिंधुदुर्गचा पुढील खासदार भाजपचाच असावा, नितेश राणे यांनी मांडलं गणित. आणि कोकण सादच्या आरती संग्रहाचं शानदार प्रकाशन. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. मळगाव येथील जोशी कुटुंबातील शिवम आणि गणेश हे दोघे विद्यार्थी गणपती घडवतात. या बालमूर्तिकारांना घरातच मूर्तिकलेचं बाळकडू मिळालं असून जोशींची 4थी पिढी हा वारसा पुढे घेऊन जाते. पाहूया. माझं नाव शिवम दीपक जोशी. मी 11वी शिकतो आणि आरपीटीत आहे आणि यंदा 30 गणपती केले. गणपती करायची आवड कशी निर्माण झाली तुला? मला लहानपणापासूनच गणपती करायची आवड निर्माण झाली. यावर्षी मी 30 गणपती केले. सध्या तू कितवीत आहेस आणि कधीपासून या चित्रशाळेत काम करतोस? सध्या मी 11वीत आहे आणि 7वी 8वीत असल्यापासून काम करतो. कोणामुळे आवड निर्माण झाली? माझ्या काका आधी करायचे, त्यांच्या वडील आधी करायचे, त्यांच्यापासून मला आवड निर्माण झाली. आमची चित्रशाळा आहे. आमचे पूर्वी वडील करायचे, वडिलाचे आजोबा करा, आजोबांतर वडील करायचे, वडिलांतर आम्ही आता ही 3री पिढी, आता ही 4थी पिढी. आता आमचा मुलगा लहानपणापासून त्याला आवड, त्याचे काका रंगकर्मी संजय जोशी यांच्याकडनं त्यांनी प्रेरणा घेतली आणि त्यातनं हा पहिल्यापासून आवड असल्यामुळे त्यात तो माहीर झाला. आम्ही आत्ता जस्ट चालूच आहे त्याचं. आणि हे जे काम करतो आम्ही जास्त करत नाही. 30 गणपती आहेत आमचे. मी गणेश मूर्तिकार संघटनेचा पदाधिकारी मध्ये खजिनदार म्हणून आहे. आम्ही पीओपी संदर्भात बरंच काही लोकांना जनजागृती करत आहोत, पण लोक काय त्यात पलीकडे गेलं. पीओपी म्हणजे मातीची मूर्ती आहे, ती मातीचीच मूर्ती आहे. आपल्या पूर्वजांनी आणि अध्यात्मामध्ये मातीची मूर्तीचंच पूजन केलेलं आहे. हेच योग्य आहे एवढं मी सांगू इच्छितो. शिवमला तशी लहानपणापासूनच आवड आहे, कारण तो कधी माहेरी मी जात होती तेव्हा ते गाडीतून येताना बोर्ड वगैरे बघायचा, गणपती दिसला की चित्र म्हणायचा, हा मम्मी हा चित्र बघ किती छान दिसतो. परत कॅलेंडर आणलं की लगेच ती कॅलेंडर असं घेऊन बसायचा आणि त्याच्यावरती चित्र रेखाटायचं चित्रकलेच्या वहीमध्ये. आणि शाळेमध्ये पण मग तो असं चित्र वगैरे सरांनी किंवा शिक्षकांनी कुठची सांगितली की तो काढायचा. आणि त्याला जास्त गणपतीचीच आवड. कधी पण कुठचं बघितलं तर गणपतीची चित्र घ्यायची आणि त्याला लहानपणापासून गणपतीचीच आवड. आणि तो सारखं ती गणपतीची चित्र काढून काढून म्हणतो तशी त्याला ती अजून एक आवड निर्माण झाली त्याला ती. आणि आता पण त्याला बक्षिसं वगैरे भरपूर तशी मिळालेली आहे.
चित्रकलेची, परत स्कॉलरशिपची वगैरे अशी सगळ्याची आवड आहे त्याला. आणि दुसरा आता छोटा पण आमचा, आता तो पण आता शाळेत गेलाय, त्याला पण आवड आहे अशी चित्रकलेची. तो पण आता चित्रकलाची वही घेऊन बसला की गणपती काढले, कुठची सिनेरी काढले, असं चालूच असतं त्याचं. आणि लग्नपत्रिका वगैरे आल्या की त्याने जमा करून ठेवायचे आणि ते परत चित्र काढत बसायचं. तो त्याची वही पण आहे आता, चित्रकलेची वही, त्या पण ती आता माझे नाव बाप्पा दीपक जोशी. मी इयत्ता 8वी मळगाव इंग्लिश स्कूलमध्ये मळगाव शिकत आहे. मला ही आवड माझ्या दादाकडून मिळालेली आहे. गणपतीची नजर उघडणे, गणपतीचं धोतर रंगवणे, सगळी आवड माझ्या दादाकडून मिळाली आहे. आणि तो सुद्धा मला खूप मदत करतो गणपती कसा रंगवायचे ते. तू आता किती शिकतोस? 8वी मध्ये. हा गणपती तू तयार केलास, तो गणपती तयार करताना तुला काय मेहनत घ्यावी लागली, काय करावं लागलं? सगळ्यात पहिलं म्हणजे हा गणपती मी हाती बनवला आणि त्यानंतर त्याची जरा पेंटिंग केलं. आणि पेंटिंग केल्यानंतर त्याला धोतर, शाल, खालची गादी, सगळं नजर सकट सगळं मी घातलं. तुला ही आवड कुठून निर्माण झाली की बाबा गणपती करावा असं? पहिलं मी नाही करत होतो. मी दादाचं, माझ्या बाबांचं, काकांचं असं बघून मला सुद्धा आवड निर्माण झाली. मग गणपती करायचं काय, मग असं गणपती करतात तसं करतात, म्हणून मग त्यातूनच मला गणपती करायची आवड निर्माण झाली. ही कलेची आवड आमच्या वडिलोपार्जित आहे. म्हणजे वडील गणपतीचा व्यवसाय करायचे, गणपतीची मूर्ती करायचे, घडवायचे. त्या वडिलांच्या नंतर वडिलांच्या बाजून ही सांभाळली कला. आणि आता माझे दोन्ही पुतणे शिवम आणि गणेश म्हणजे बापू हे करतायत. यापुढे सुद्धा यांनी अशीच चालवत पुढे न्यावी, उत्कृष्ट अशी मूर्ती सर्व लोकांच्या घरी पोचावी, जोशी घराण्याचा नावलौकिक व्हावा एवढी इच्छा माझी आहे आणि ती पूर्ण करतायत. त्याप्रमाणे मी स्वतः मूर्ती घडवायचो, दशावतारी कलाकार आहे. अनेक दशावतारी कलाकार, बाल दशावतार घडून कलाकार निर्माण केले. राज्यात माझे कलाकार आले, त्यांनी चांगल्या प्रकारे कला केली. तसेच यांनी मूर्ती तयार करून गणपतीची व्यवसाय सुद्धा चांगला घडवावा एवढी माझी इच्छा आहे आणि यापुढे ते करतीलच अशी माझी पूर्णपणे मनाची खात्री आता झालेली आहे. कारण शिवम हा व्यवस्थितरित्या गणपती मूर्ती साकारतो, घडवितो आणि आता पाहिलं तर रंगरंगोटी सुद्धा व्यवस्थित त्याने केलेली आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी जे का स्पर्धा होतात मूर्तीच्या त्यात सुद्धा त्यांनी भाग घ्यावा आणि महाराष्ट्र नव्हे तर राष्ट्र लेवलमध्ये सुद्धा त्यांनी आपलं कर्तृत्व, आपली कला दाखवावी. आणि आमची ही जी कला आहे वडिलोपार्जित आणि माझी दशावतारी कला आहे, माझा गणेश हा बापू हा दशावतारी कला सादर करतोय, त्याला सुद्धा गणपतीने श्रेष्ठ प्राप्त करून द्यावं आणि आमची कला पुढे सदोदित चालत राहावी एवढीच माझी मनापासून इच्छा आहे. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. हे प्रत्येक आपापल्या परीने घेत आहेत.
कोण 1400 घेतो, कोण 1500 घेतो, कोण 2000 घेतो. जसा वेळ जवळ येईल उत्सवाचा तसं आपापल्या परीने सगळं चालतं आहे. त्याच्यावर काहीतरी कंट्रोल रेट, फिक्स रेट पाहिजे की तिकीट 1500 रुपये घेतलं आमच्याकडून. आता 1600 रुपये तिकीट आहे. 1500 घेतलं. हां. मोठ्या संख्येने गणेश भक्त आता दाखल होत आहेत. आपण आता कणकवलीच्या या बस स्थानकासमोर आहोत. आपण पाहतो की मुंबईचे जे चाकरमानी आहेत, हे गणेश भक्त आहेत, ते आता कणकवलीमध्ये उतरत आहेत. कणकवलीमध्ये बहुसंख्य आता जे गणेश भक्त आल्यानंतर आता लगबग वाढेल असं एकंदरीत चित्र आहे. गणेश भक्त कुठून आला तुम्ही, काय सांगाल? कुठून आला तुम्ही? पनवेल. कसा झाला प्रवास तुमचा? प्रवास ठीक झाला, म्हणजे आता काय रात्री झोपूनच झाला आहे प्रवास ना, त्याच्यामुळे काय आमचा सिंधुदुर्गात वगैरे व्यवस्थित झाला. काय तसं तिकीट आहे? तिकीट 1500 रुपये घेतलं आमच्याकडून पर हेड. कुठे जाणार तुम्ही आता? आम्ही ते कणकवली इथे झालो. कणकवली. हो. हे होते गणेश भक्त, हे मुंबईवरून आले आणि कणकवलीला आहेत. त्यांचं तिकीट दर देखील 1500 रुपये घेतलं आहे. आम्ही आलो, ॲक्च्युली मी कांदिवलीहून निघालो. बोरिवलीला 3 वाजता शार्प टाईमला गाडी आली आणि तिथून आमचा प्रवास चालू झाला. तो भांडुपला येऊन थोडंसं वेटिंग तिथे सीट बाय सीट घेतात होतो ना तिथून नंतर प्रवास आमचा व्यवस्थित झाला पनवेलपर्यंत. पनवेलच्या नंतर थोडंसं ते रस्त्याचा प्रॉब्लेम चालू आहे, मुंबई गोवा हायवेचा. त्याच्यानंतर तिथे बरंचसं म्हणजे स्लो करावी लागल्या गाड्या. हा तिकीटचा दर जवळजवळ 1500 पेड केलेले आम्ही पर सीट. बिल देतात? हां, बिल देतात. हां, रिसिट वगैरे देतात. कुठे जाणार तुम्ही? आता आम्ही जाणार आहोत कट्टा, मालवण. गणेश भक्त गणेश चतुर्थीनिमित्त मोठ्या संख्येने आपण असते नेतो, काय सांगत? त्याबद्दल काय सर्वांना शुभेच्छा मी देतो. सर्व कोकणवासियांना, सिंधुदुर्गवासियांना चांगला त्याने उत्सव साजरा सहन करावा. देवाजवळ पुढील आयुष्य असेल. ते येताना साजरा करतो येतो, पण मोठ्या संख्येने जे तिकीट दर आहे ते देखील वाढले. त्यावर आता तिकीट दर ओव्हरऑल तर वाढलेले आहेत. आता तसं बघायला गेलं तर त्याच्यावर अंकुश गव्हर्मेंटचा पाहिजे, त्याच्यावर कंट्रोल सिस्टम पाहिजे. ती कंट्रोल सिस्टम मला वाटत नाही की प्रॉपर आहे. कारण टेरिफ रेट हे प्रत्येक आपापल्या परीने घेत आहेत. कोण 1400 घेतो, कोण 1500 घेतो, कोण 2000 घेतो. जसा वेळ जवळ येईल उत्सवाचा तसं आपापल्या परीने सगळं चालतं आहे. त्याच्यावर काहीतरी कंट्रोल रेट, फिक्स रेट पाहिजे की ह्याच्यासाठी. त्याचं कसं आहे, ठीक आहे, ऑफ सीजनला जे तुम्ही 1000 रुपीज 1200 रुपीजमध्ये तो प्रवास करता, तो कानाचं छोटंसं कुटुंब असेल 2-3 माणसाचं, त्याला भारी होतं ते. रेल्वेची परिस्थिती तर सर्वांना ज्ञात आहे, तिकीट मिळत नाहीत. एस टीचं सांगतायत एक, करतात दुसरं. ॲक्च्युली प्रवास करायला गेलो एस टीचा तर एकदम कंटाळवाणा, घाणेरडे एस टी स्टँड असतात. त्यामुळे तसं बघायला गेलं तर लक्झरी बसशिवाय लोकांना पर्याय दिसत नाही. प्रायव्हेट कारने तर येऊ शकत नाही. ज्यांची छोटीशी परिस्थिती आहे, ज्यांचे फायनान्शियल साऊंड आहे, तेच येऊ शकतात. बाकी इतर लोक काय करतील, सामान्य जनता काय करेल, ह्याचा विचार केला पाहिजे. सामान्य लोकांचा विचार करून हां, त्याच्या हिशोबाने केलं पाहिजे. आता पर्याय भरपूर झालेले आहेत प्रवासासाठी. हे ऑप्शन ते ऑप्शन झालेलं आहे. पण त्याच्यावर गव्हर्मेंटच्या ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टम आहेत त्या प्रॉपर केल्या, व्यवस्थित केल्या तर बरेचसे लोक त्याच्यामध्ये सोय अवलंब करू शकतात आणि सोय होऊ शकते. आणि जी ही लूटमार असते ती थोडीफार कमी होऊ शकते. मी शांताराम गावडे. आलो 3 नाका. किती वाजता निघाला? 5:45. कसा झाला प्रवास? व्यवस्थित एकदम. काय तिकीट आहे सध्याचं? आता 1600 रुपये तिकीट आहे. हां. कुठली बस? जीवदानी.
कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त आहेत, काय सांगा? नाही गणपती उत्सव तर आमच्याकडे जोरातच असतो, त्यामुळे प्रश्नच नाही. त्यामुळे हक्कानं सगळे लोक येणारच. मग तो तिकीटचा कधी विचार करत नाही सध्या. ओके, थँक्यू. नाव काय आपलं? प्रकाश सावंत. कसा झाला प्रवास आपला? एकदम चांगला झाला आहे. आम्ही 3 वाजता बसलो आणि आम्ही आत्ता कणकवलीला उतरलो आहे. कुठून आला तुम्ही? आम्हाला सातारा मार्ग लागला. सातारा करून मग तिथून राजापूरवरून आलो आम्ही. म्हणजे मेन मुंबई गोवा रोड नाही लागला आम्हाला. काय अजून दिलं सध्या तिकीटचे? आमचे घेतले 1400 घेतले, 1500 घेतले. एका तिकीटचे? हां, सिटिंगची बस होती. सिटिंग. हां, प्रवासादरम्यान काही अडथळा किंवा काही काही नाही, एकदम फटाफट आलो आम्ही. मोठ्या प्रमाणात गणेश दाखल होत आहेत. काय सांगाल गणेश भक्तांना? गणेश चतुर्थीनिमित्त आपण आपल्या घरी येत आहे, काय वाटतं आपल्याला? एकदम आनंद वाटते. एकदम चांगला आनंद वाटते. आपलं गणपती आपल्या येतात आहे. येतो आम्ही गावी. वर्षातून एकदा येतो गणपती सणासाठी आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. नाव कसं आपलं? संगीता आडिवरेकर. झालं आपलं? आहे व्यवस्थित आहे. कोल्हापूर मार्गे आम्ही आलो. किती वाजता निघालात आणि किती वाजता इथे पोहोचलात? संध्याकाळी 7च्या दरम्यान निघालो. कुठून निघालात? बोरवलीतून 2 वाजता निघालो. हां, चेंबूरवरून 7च्या दरम्यान निघालो संध्याकाळी. सध्या हां. बाकी इकडून काय कल्पना नाही. काय दर आहे सध्या तिकीटचे? आम्हाला माहीत नाही. RTOच्या विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की जे खाजगी बस चालक आहेत यांच्यावर आपल्याला जर समजा अतिरिक्त भाडे दर आकारलं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पण इथे प्रत्यक्षात आपण पाहिलं की जे गणेश भक्त आहेत ते सांगतात स्वतःहून आपल्याकडे एवढे पैसे घेतलेले आहेत आणि आपल्याकडून ह्या प्रवास झालेला असं सांगतात. पण त्यामुळे आता हे RTO विभाग काय नेमकं कारवाई करणार याकडे एकंदरीत लक्ष लागून राहिलेलंच आहे. पण गणेश भक्त आता ज्यांना बस म्हणजे ST मिळत नसेल, रेल्वे मिळत नसेल, ते खाजगी बसचा पर्याय निवडत आहेत एवढं आपल्याला दिसत आहे. पण कुठे त्यांनी प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. देश विदेशातील गणेश भक्तांचं आराध्य दैवत असणाऱ्या लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी लालबाग इथं गणेश भक्तांचा महासागर लोटला. लालबागच्या राजाला यावर्षी 90 वर्ष पूर्ण होत असल्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा ऐतिहासिक देखावा उभारण्यात आला. काय सांगाल की आज खऱ्या अर्थानं आज लालबागच्या गणपतीला 90 वर्ष पूर्ण होतात आणि आत्ताच प्रथम दर्शन सोहळा झालेला आहे आणि आता अवघ्या काही दिवसानंतर इथे एक मोठा उत्साह सुरू होणार आहे. काय तुमची प्रतिक्रिया? आम्ही त्याच गोष्टीची आतुरतेने वाट बघत आहोत, कधी एकदा हे होतं. आज ओपनिंग झाले फोटो सेक्शनसाठी. आता बघू, गर्दीचा आजपासूनच सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे ते. आमची 10 दिवस दुकानं बंद असणार.
आणि आनंदाचा हे होतो एवढं. एकंदरीत हा सोहळा कसा असतो, म्हणजे तुम्ही याची ध्येय याचे हे पाहता, कसा सोहळा? खूप गर्दी खूप असते, प्रचंड गर्दी असते. आम्ही तर 12 दिवस बाहेर जातच नाही. ID मिळालेला असून सुद्धा आम्ही बाहेर जात नाही. आम्ही इथेच असतो 12 दिवस, कारण गर्दीच भरपूर असते, जाऊ शकत नाही बाहेर. पुरं पॅक असतं पूर्ण. कसं नाव आपलं? नितीन आहे रे. किती वर्ष हा सोहळा तुम्ही पाहताय? मी आता इथेच जन्मलो, इथेच लहानाचा मोठा झालो. मला आता 35 वर्ष पूर्ण झाली मला, त्यापासून बघतोय मी. खरं तर गणेश भक्तांचं आराध्य दैवत असणाऱ्या आज लालबागच्या गणपतीचा प्रथम दर्शन सोहळा झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं आज म्हणजे 90 वर्ष पूर्ण झालेली आहे. काय सांगाल तुम्ही? खऱ्या अर्थानं हा उत्साह अगदी याची ध्येय याची डोळा पाहतात, काय तुमची पहिली प्रतिक्रिया? एकदम घरच्यासारखं आम्हाला, एकदम घरच्यापेक्षा. ते आम्ही देवासाठी 10 दिवस दुकान बंद ठेवतो, पण आम्ही नारळ लावतो. हे काय कस्टमर येत नाही, सगळे गिरायक. हे म्हणजे गणपती व्यवस्थित दर्शन होते सगळ्यांचं, कोणाला काय प्रॉब्लेम नाही, चोऱ्या माऱ्या होत नाहीत, काही नाही. तेवढं लालबागच्या राजाने तेवढी कृपा ठेवलेली आहे मार्केट. किती वर्ष झाले तुम्ही हा सोहळा पाहताय? तुम्ही मी लहानपणापासून बघतोय. साधारण किती वर्ष झाली? आता मी जवळजवळ 3री पासून दुकानावर बसलो आहे. तर माझं 56 वय आहे. तुम्ही मूळ मुंबईच्याच आहात? मुंबईचे लालबागचेच आम्ही. तुम्ही देखील लालबागच्या आहात, काय तुमची प्रतिक्रिया? 27 वर्षापासून हा सोहळा पाहते आणि अगदी मन प्रसन्न असतं. 10 दिवस सगळे येऊन आमच्या इथं खूप प्रसन्न होऊन जातात आणि आमच्या दुकानाची भरभराट होते. 10 दिवस नाही, वर्षभर तर आम्हाला सांभाळतच असतो आणि 10 दिवस खूपच आम्हाला छान वाटतं. खरं तर आता लालबागच्या या राजाच्या दर्शनासाठी अगदी देश नाही विदेशातून देखील आता गणेश भक्त येतात, काय तुमची प्रतिक्रिया? आम्हाला छान वाटतं ते येतात तर, म्हणजे आमचा अभिमान येतो लालबागचा राजा, कारण त्याच्यामुळे आमच्याकडे पाहुणे येतात. 10 दिवस भरपूर आम्हाला असं छान वाटतं आणि पाहुणे पण येतात आणि आमच्या घरात भरभराट करून जातात सगळे. त्याच्यामुळे आमच्या घरात पाहुण्यांचे पाय लागतात. ताई, काय सांगशील? आज खऱ्या अर्थानं लालबागच्या गणपतीचा खऱ्या अर्थानं आज प्रथम दर्शन सोहळा झालेला आहे. तो पाहिला आहेस, काय सांगशील? काय प्रतिक्रिया? 1 वर्षाने मी वाट पाहतोय या मोमेंटची आणि लिटरली मी स्वतः रील्स बनवते, मी स्वतः व्हिडिओ काढायला आलेली, पण इन्स्टेड ऑफ व्हिडिओ काढायच्या ऐवजी मी ते बघितलं ना, ते फेस राजाचं ते दर्शन, एव्हरीथिंग सगळा मुवमेंट त्या टायमाला ना असं एकदम थांबलेला. म्हणजे त्या टायमाला काही विचारच नाही आम्हाला त्या गोष्टीची. असं वाटतं ना 1 वर्ष झालं, पण असं वाटतं की नाही ते तेव्हाच झाले आणि तो 1-2 दिवस एवढा मोठा होता आणि ते परत आलाय आणि वी रिअली मिस दिस अ लॉट. थँक्यू यार. तुम्ही प्रॉपर मुंबईचे आहात का? येस, प्रॉपर. ओके, काय नाव आपलं? खुशबू. ओके. खऱ्या अर्थाने जो तू आत्ता सोहळा पाहिला असं तुम्ही म्हणताय, तर आता उद्या काही दिवसानंतर हा इथे अगदी उत्साहाची पंढरी सुरू होणार आहे. काय सांगशील? कारण तू स्वतः प्रॉपर मुंबईची आहेस आणि हा सोहळा पाहतेस, काय त्याच्याबद्दल प्रतिक्रिया? नो वर्ड्स. मोर म्हणजे हेवन, जन्नतपेक्षा पण जास्त. नो वर्ड्स. कुठेही जा तुम्ही, कुठेही काहीही करा, कुठेही फिरा, पण जे येऊन ॲट दी एंड इथे तुम्हाला जी फिलिंग भेटते ना, सगळे बोलतात ना हा किचकिच आहे, काय आहे, गर्दी आहे, या गर्दीतली जी मजा आहे ना, ती मजा गर्दीमुळे येत नाही, पण आम्ही गर्दीसाठी नाही, पण आम्ही राजासाठी येतो. कारण राजाला बघणं खूपच नो वर्ड्स आहे ते आमच्यासाठी. मला वर्ष आम्ही वाट पाहतो की राजा येईल. खूप वर्ष वाट पाहतो आम्ही. त्या गर्दीतच एवढी मजा, सुख आहे ना, ते कुठेच सुख नाही ना, दुबई ऑस्ट्रेलिया कुठेच नाही. रमेश साहेब, आज खऱ्या अर्थानं अगदी गणेश भक्तांचं आराध्य दैवत असलेल्या लालबागचं आज प्रथम दर्शन सोहळा झालेला आहे, काय सांगा? लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं यावर्षी ते 90वे वर्ष आहे आणि आज या ठिकाणी माध्यमांसाठी म्हणजे प्रिंट माध्यम आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांसाठी प्रथम लूक जो म्हणतो तो आपण इथे दिलेला आहे. आणि यानंतर आता 19 तारखेपासून हा लालबागचा उत्सव भाविकांसाठी सुरू होणार आहे. देशभरातून आणि परदेशातूनही, मुंबई महाराष्ट्रातून इतर देशातून येणाऱ्या सर्व करोडो भाविकांसाठी हा लालबागचा उत्सव आता थोड्याच दिवसामध्ये 10 दिवस हा भाविकांच्या महासागरामध्ये जल्लोषात फुलून निघणार आहे. त्याप्रमाणे मंडळाने त्याची पूर्णपणे तयारी केलेली आहे. मुखदर्शनची रांग आहे, चरणस्पर्शाची रांग आहे. रोजचे जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक येतील अशी अपेक्षा आहे. या सर्वांचं
सुनियोजित दर्शन व्हावं या दृष्टीने मंडळाने पूर्णपणे प्रयत्न केले. खरं तर यावर्षी जो देखावा उभारण्यात आला आहे तो शिवछत्रपती यांचा राज्याभिषेकाचा एकूण काय सांगाल आपण? यावर्षी लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं 90वं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक यांचा जो आपण राज्याभिषेक त्यावेळी झाला होता 1673ला, ते आणि हे आपला योग हा जुळून आलेला आहे. 350 वर्ष राज्याभिषेकाची आणि मंडळाचं 90वं वर्ष. त्यामुळे या ज्या व्यासपीठावर लालबागच्या राजाची जी व्यासपीठ आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची रायगडावर असलेली मेघडंबरीचं आपण प्रतिकृती साकारलेली आहे. मुख्य प्रवेशद्वारावर मेन गेट आपण तो साकारला आहे, तो रायगडाचा नगरखानाचा दरवाजा आपण तिथे साकारलेला आहे. त्यामुळे महाराजांना एक प्रकारे आदराचा मुद्रा आहे आणि लालबाग राजा मंडळाने ते या ठिकाणी सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक स्वर्गीय नितीन देसाई यांच्या माध्यमातून यांच्या कलात्मकतेचा एक नमुना या ठिकाणी आपण साकार केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. पूर्वजांकडून आलेला कलेचा वारसा वैभववाडी तालुक्यातील अरुळे गावचे सुतार कुटुंब जपताय. 4 पिढ्यांची असलेली गणेश चित्रशाळा या भागातील प्रसिद्ध शाळा म्हणून परिचित आहे. या चित्रशाळेचा घेतलेला हा आढावा. वडिलोपार्जित आलेली संपत्ती प्रत्येक जण सांभाळतो, पण वडिलोपार्जित कला जतन करणं सध्याच्या युगात थोडं कठीण बनलं. मात्र याला अपवाद ठरले ते वैभववाडी तालुक्यातील अरुळे गावचे सुतार कुटुंब. पिढ्यानपिढ्या चालत आलेला गणेश चित्रशाळेचा वारसा या कुटुंबानं जपलाय. या गावातील रमेश सुतार यांची ही गणेश शाळा आहे, जी त्यांच्या आजोबांनी सुरू केली होती. त्या शाळेत आता 4थी पिढी कलाकार म्हणून घडते. पूर्वजाची शाळा आहे या पहिली. म्हणजे पूर्वी आजोबा करत होते, आजोबानंतर वडील चुलतेने केले आणि वडील चुलत्यानंतर आम्ही आत्तापर्यंत आम्हीही चालवली आहे. एकूण मूर्त्या 250 आहेत. POPच्या 100 आहेत आणि 75 मूर्त्या मातीच्या आहेत. आमच्याकडे मागणी अशी आहे, प्रत्येक मुलाच्या बाबतीत चित्रशाळेच्या बाबतीत प्रत्येकजण येतो आपल्या हौशीनुसार, आपल्या चॉईसवर, आपल्या लेवलला जी जेवढी आपल्या हाईटची मूर्ती पसंत करून नावाचं लेबल टाकून जातो. त्या पद्धतीने आम्ही त्यांना मागणीसुद्धा जसं पाहिजे तसं रंगून मूर्त्या देतो. आमच्या छोट्या मूर्ती मातीपासून यूज असून 1.5 फूट लहान मूर्ती, लास्ट 4 फुटापर्यंत मोठी मूर्ती असते. या आमच्या पंचकृषीत आजूबाजूची जवळजवळची जी गावं आहेत तिकडून सर्व जशी पहिले मुळापासून जी वडिलापासून चालली आहेत ती कुळं आमच्याकडे आहेत. काय अधिक नवीन येत राहतात आणि त्या पद्धतीने आम्ही देतो त्यांना ते हे करून रंगवून वगैरे. यामध्ये मूर्त्या माझे 2 आहेत. मुलगा एक येतो काय आणि वाड्यातले पोरगे मला मदत करतात. नियोजन असं काय नाही, चालत आलो आम्ही. नियोजनाचा भाग म्हणजे जून जुलैपासून आम्ही चालूच करतो. पहिले मातीचं चालू करतो, नंतर POPच्या घासायला घेतो. साधा करून आम्ही रात्रीच काम जास्त करतो. कोणाला धोतर पाहिजे, नवीन फेटा पाहिजे, ज्याला पाहिजे तशा त्या मागणीनुसार आम्ही करून देतो. आहे जोपासतात. मुलगे आहेत 2, पुतण्या 2 आहेत, त्यांनी जोपासना चालू ठेवली आहे.
सध्या या चित्रशाळेचा डोलारा रमेश सुतार हे पाहतात. त्यांनी या शाळेचा दगडी रंगापासून ते आताच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानातील रंगांपर्यंतचा प्रवास अनुभवलाय. आता चौथ्या पिढीकडे कलेचा वारसा त्यांनी सोपवलाय. घरातील तरुणांनी ही कला अंगीकारली आहे. माझं नाव संतोष गणपत सुतार. मी लहानपणापासून मला आवड. आमच्या घरात आजोबा करायचे पहिले, आजोबांनंतर काका करायचे, काकांनंतर आम्ही शाळेला वगैरे जायचो ना, तर त्याच्या आधी शनिवार असून दे रविवार असून दे, तर आम्ही सकाळी 4-5 वाजेपर्यंत ते बघत असायचो. त्यामधून आम्ही ते शिकत स्वतः आता आम्ही करतो. मी मातीचं काम पूर्ण करतो. मातीच्या कामानंतर शेडिंग म्हणजे कलर काम तर पूर्ण करतो. लेखणीचं काम करतो. धोतर नेसवायचं असेल ते नेसवतो, म्हणजे कापडीमध्ये असतं ना ते. परत फेटा बांधायचा असेल फेटा करतो. जशी गिरायकांना पाहिजे असेल जो कलर असेल, आम्हाला आता व्हॉट्सअपवर म्हणजे गिरायकं असतात ना, तर ते व्हॉट्सअपवर आम्हाला पाठवतात. हा कलर पाहिजे मला हा धोतरला स्ट्रक्चर करून पाहिजे, तर ते आम्ही तसं त्यांचं काम करून देतो. मी प्रत्यक्ष नाही म्हटलं तरी 7वी-8वी असल्यापासून मी काम करतो मी. पण त्याच्या आधी मी म्हणजे 5वी-6वी असल्यापासून मला चांगली म्हणजे मातीचं काम वगैरे. त्यावेळी आमच्याकडे बाहेरून माती आणायची, म्हणजे कुर्लीतून किंवा नादवड्यातून. ती आपली ह्याची माती असायची, म्हणजे डोंगरात नसून खतून आणलेली. त्या मातीतून मग गणपती करायचे ना काका, तर तिथून मग ती माती मळलेली असायची, ती मळायला लागायची. किंवा त्या मातीला वाडीतली मुलं येऊन घनाने साकटा विकटायची. मग आम्हाला बाजूला बसून त्या आतमध्ये दगड असायचे बारीक बारीक, मग ती दगड काढायला लागायची. मग त्याचं बघून ते मग आम्हाला त्यातून कारण शिकण्याची कला मिळाली. त्यावेळी बोरूचे कलर किंवा तो गाळ वगैरे असायचा, म्हणजे तो अभ्रक असायचा, तो फडक्याने गाळून बिळून करावा लागायचा. तर तो व्हाईट कलर असायचा, तो खड्यामध्ये यायचा. मग तो रात्री उमळत घालून तो सकाळी गाळून बिळून तो करायचा. आता कसं तयार कलर मिळतात, वॉल्सनचे किंवा तुमचे स्कायवेचे, असे कलर चांगले कलर आलेले आहेत आता. त्यामध्ये आता गनला पण काही त्रास होत नाही. पहिल्यांदा ते गाळलेले नसायचे, तो गाळ खाली वगैरे बसायचा, त्यामुळे गन सोंदा वेंधायचे. आता गन वगैरे काही सोंदत नाही, व्यवस्थित काम होतं, क्लिअर काम होतं. आता तर सर्वांना एक आसन म्हणजे चौरंग पाहिजे असतो, पाठीमागे प्रभाव पाहिजे असते. म्हणजे ते 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट. आता लोकांना कसं आहे, धोतर आणि फेटा घालायचा असतो, त्यामुळे काही लोकांना आता पाठीमागे प्रभाव लागत नाही, फक्त आसन पाहिजे असतं, सिंहासन. तर ती ओपन वगैरे मूर्ती असते आणि त्या मूर्तीमध्ये ते आम्हाला करावी लागते तशी, किंवा आणावी लागते POPची. जास्त करून आता काही जण परत आता मातीची शाडूची मूर्त्या मागणी करतात, त्यामुळे POP थोडंसं कमी वाटतं आणि शाडूची मूर्ती आता लागते. पण POPचं कसं होतं, काही लोकांना वजन वगैरे उचलायला म्हणजे हे होतं ना, जास्त होतं, त्याच्यामुळे POPची मूर्त्या घेऊन जातात. POPच्या मूर्तीवरती रंगकाम चांगलं खुलून दिसतं. त्या मातीच्या मूर्तीमध्ये थोडंसं कलर करताना थोडंसं हे होतं, म्हणजे डीम होतं थोडंसं, म्हणजे त्याला परत कलर करावं लागतं. मी म्हणजे काका माझे करायचे ना गणपती, त्याच्यानंतर जेव्हा मी कलर कामाला गन हातात घेतला हा शेडिंगचा, त्याच्यानंतर जसे मुलांना म्हणजे आताची जी मुलं आहेत तरुण मुलं, त्यांना जसे कलर पाहिजेत तसं कलर द्यायचं मी काम करतो. त्याच्यामुळे मुलांना माझ्या शाळेत नाही म्हटलं तरी दरवर्षाला 5 ते 6 गणपती वाढत आहेत दरवर्षी. त्याच्यामुळे जसं मुलांना मोबाईलवरती कुठे व्हॉट्सअपला कुठे इंस्टावरती फोटो मिळतात तसे मला फोटो टाकतात, तसं मी त्यांना कलर काम करून देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं यूट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. खरे असं म्हणतात की हा रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ 2014ला पाहिलं, 2019ला पाहिलं, जो पण शिवसेनेचा खासदार होता म्हणजे विनायक राऊत आता जो खासदार आहे ते भाजपच्या मतदानाशिवाय पाठिंब्यामुळे निवडून येऊ शकले नाही. आणि 2019ला निलेश राणे साहेब जे स्वाभिमान पक्षाच्या वतीने खासदारकी लढले त्यांना 2.25 लाख मतदान भेटलं. म्हणजे 2.25 लाख मतदान राणे साहेबांची जे आता भाजपची झालेली आहे आणि भाजपची असलेली स्वतंत्र ताकद म्हणून भाजपची स्वतःची किमान 6 लाख मतं आहेत स्वतःची. म्हणून कार्यकर्त्यांची जेवढा बैठका आम्ही कार्यकर्त्यांबरोबर घेतोय, काही केंद्रीय मंत्री जेव्हा आमच्या या मतदारसंघाच्या प्रवासासाठी येतात तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या पुढचा खासदार हा कमळ चिन्हाचाच असला पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. कारण का 6 लाख मतं म्हणजे 2.25 लाख मतं राणे साहेबांच्या जेव्हा भाजपमध्ये गेली तेव्हा 6 लाख मतं ही आमच्या स्वतःची आहे, भारतीय जनता पक्षाची आहे. म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा आहे, आग्रह आहे. पण शेवटी पक्षश्रेष्ठी निर्णय घेणार. पण कार्यकर्त्यांची स्पष्ट इच्छा आहे की पुढचा खासदार हा कमळ चिन्हाचाच म्हणजे भारतीय जनता पक्षाचाच असावा. आता बघू वरिष्ठ काय निर्णय घेतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं यूट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळेलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. कोकणात गणेश उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता गणेश उत्सव हा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि त्यासाठी गणपती शाळेमध्ये आता अंतिम टप्प्याची तयारी सुरू आहे. आपण आता ह्या हरकुळमधील खोचरे यांच्या ह्या गणपती शाळेमध्ये आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत शेवटची तयारी सुरू आहे, कलर कामची कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यांचं हे जाणून घेणार आहोत. खोचरे साहेब नमस्कार. नमस्कार. आज आम्ही तुमच्या शाळेमध्ये आहोत. आज तुम्ही ही अंतिम टप्प्याची तयारी सुरू आहे गणपती शाळेमध्ये, काय सांगाल एकंदरीत? माझं नाव सुनील लक्ष्मण खोचरे. साधारण मी एक 15 ते 20 वर्ष गणपती करतो आहे, देण्याचा प्रयत्न करतो आहे. माझी शाळा हरकुळ बुद्रुक अंतरवाडीमध्ये आहे. आमची खोचऱ्यांची शाळा म्हणून ओळखली जाते. आमच्या चित्रशाळेचं नाव आहे गणेश चित्रशाळा. हरकुळमध्ये आमची शाळा आहे आतमध्ये.
हरकुळ बुद्रुकमध्ये आमची शाळा आहे आतमध्ये. सध्या हे अंतिम शेवटचे दिवस आहेत आणि कस्टमरला गणपती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे लवकरात लवकर, कारण नेमके थोडे दिवस राहिले आहेत आमच्याजवळ, थोडा काळ आमच्याजवळ राहिलेला आहे. किती गणपती असतात तुमच्याकडे आणि कोणकोणत्या प्रकारच्या गणपतींचे हे साचे असतात? कसं आहे सर, बऱ्याच प्रकारचे आमच्याकडे गणपती असतात. लालबागचा राजा असतो, हाती असतो, उंदरावरचे असतात. बऱ्याच म्हणजे जसं कस्टमर त्याची चॉईस असेल तसं देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्यानुसार आम्ही गणपती जशी कस्टमरची चॉईस असेल ना त्याप्रमाणे आम्ही गणपती घालून द्यायचा प्रयत्न करतो. आता ही अंतिम टप्प्याची तयारी चालू आहे. रंगरंगोटी मोठ्या प्रमाणात रात्रंदिवस मेहनत घेऊन रंगरंगोटी करताय असं एकंदरीत दिसत आहे. हो. काय सांगाल त्याबद्दल? अपुरा वेळ आहे. अपुरा वेळ असल्यामुळे मनुष्यबळ कमी असतं, त्यामुळे आम्हाला रात्री जागावेच लागतात. रात्रभर पूर्ण आपल्याला एक साधारण 3-4 वाजेपर्यंत आपल्याला वेळ द्यावाच लागतो, कारण एका मूर्तीला बरंच काम असतं, बरंच त्याला छोटे बरेच गोष्टी असतात. बॉडी कलर असतो, त्याच्यानंतर दागिने असतात, डोळे लेखणी काम असतं, त्यामुळे वेळ हा लागतोच. आणि त्यामुळे अतिरिक्त काम हे रात्रीचं आमचं होतं. कोण आपल्याला मदत करतं ह्याच्यामध्ये? हो, कसं आहे, आमच्याकडे जे वाडीतले मुलं आहेत ती मदत करतात. तो एक हर्षद खोचरे म्हणून आहे. हे बरेचशी मुलं असतात आमच्या शाळेमध्ये, पण घरातली पण मंडळी असतात आमच्या शाळेमध्ये मदत. किती वर्ष सुरू आहे आपली ही गणपती शाळा? साधारण 15-1 वर्ष मी ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. 15 वर्ष आम्हाला झाली आहे. किती गणपती असतात आपले? साधारण सुरुवातीला आमच्याकडे एक 13-14 गणपती होते, त्याच्यानंतर 30 झाले, 40 झाले, असे वाढत त्याची म्हणजे प्रमाण वाढत गेलं आहे. तुम्ही ही गणपती शाळा चालवताय, तुमचे इतरही व्यवसाय आहेत तरी देखील ही गणपती शाळेचं एक आवड काय नेमकं? खरं आहे तुमचं म्हणणं की माझे इतरही व्यवसाय आहेत, पण कसं एक छंद असतो, आवड असतो, आणि म्हणजे छंदेला मोल नसतो. म्हणतात की आयुष्याला मोल नसतो, त्यानुसार मी शाळा चालू केली होती. जेवढी जमेल तेवढी अवरात्र आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आणि शाळेला आम्ही एक वरती न्यायचा प्रयत्न माझा चालू आहे. निश्चितच ते सचिन खोचरे यांची हरकुळ येथे ही शाळा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला आवड आहे आणि आवड आहे म्हणूनच आपण ही गणपती शाळा सुरू केलेली आहे. पहिल्या वर्षी ज्यावेळी गणपती सुरू केले त्यावेळी कमी प्रमाणात गणपती होते, आता मोठ्या संख्येने गणपती वाढले आहेत आणि आता अंतिम टप्प्यात ही तयारी त्यांची चालू आहे आणि रंगकाम त्यांचं आता गणपतीचं हे सुरू आहे. ते स्वतः त्यांची घरातली मंडळी तसेच बाजू इतरही जे त्यांचे मित्रपरिवार त्यांना मदत करतात आणि अंतिम टप्प्यात ही गणपतीची तयारी सुरू असलेल्या आपल्याला एकंदरीत दिसलं. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांचे सिंधुदुर्ग किल्ल्यावर स्वागतच करू, पण सध्या सर्वेक्षणासाठी मच्छीमारांना मासेमारी बंदीचे आदेश कोणी दिले, असा सवाल ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. किल्ल्यावर नौदलाच्या निमित्ताने, नौदिनाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्माननीय या देशाचे पंतप्रधान, सन्माननीय राष्ट्रपती या ठिकाणी येत आहेत. खरं तर आमच्याकडून त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे. आज या शिवरायाने स्थापन केलेलं आरमार आहे आणि या आरमाराचं जनक म्हणून सन्माननीय शिवरायांना, छत्रपती शिवरायांना या ठिकाणी समजलं जातं. आणि त्या ठिकाणी 9 दिन साजरा करण्यासाठी सन्माननीय पंतप्रधान, सन्माननीय राष्ट्रपती महोदया या ठिकाणी येत आहेत. आम्ही मच्छीमार बांधव आणि सर्वच जण या ठिकाणी निश्चितपणे त्यांचं स्वागत करतो. परंतु आज ज्या दर्यावर्दी लोकांनी या आरमारामध्ये काम केलं
शिवरायांसोबत स्वराज्य घडवण्यासाठी या ठिकाणी त्यांना साथ दिली. त्यांच्यावर मात्र जायबंदी घालण्याचं काम हे मात्र या आठवड्याभरात या ठिकाणी दिसून आलं. खरं तर तहसीलदार महोदय, फिशरीजचे ऑफिसर्स, पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळे कोणत्या गोष्टी लागू कराव्यात, कोणत्या गोष्टी लागू करू नयेत, यामुळेच अशा पद्धतीच्या गोष्टी घडताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी या कालावधीमध्ये नौसेनेचा जलसर्वेक्षण या ठिकाणी चालू आहे आणि या जलसर्वेक्षणादरम्यान मासेमारी बंदी या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय या ठिकाणी शासनाकडून घेतला जातो आणि तो मच्छीमारांच्या संस्थांच्या माथी मारला जातो. हे मात्र या ठिकाणी चुकीची गोष्ट आहे. हा आदेश कोणी काढला आहे की या ठिकाणी मासेमारी बंद ठेवावी? असा आदेश राज्य शासनाचा आहे का, केंद्र शासनाचा आहे का? आणि जर केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा हा आदेश असेल की अमुक अमुक कालावधीसाठी अमुक अमुक या टायमिंगमध्ये मासेमारी बंद ठेवावी, तर त्याची प्रत संबंधित मच्छीमार संस्थांना का दिली गेली नाही, संबंधित लोकप्रतिनिधींना का दिली गेली नाही? कारण ज्या पिरियडमध्ये राज्य शासन किंवा केंद्र शासन या ठिकाणी हा मत्स्य बंदी कालावधी जाहीर करेल, या कालावधीमध्ये त्या मच्छीमार बांधवांना, ज्या जलदी क्षेत्रातील मच्छीमार बांधव असतील त्या जलदी क्षेत्रातील मच्छीमारांना हे सानुग्रह अनुदान देणार का? त्यांच्या काही जणांनी त्या दिवशीचं नुकसान भरपाई त्यांची झाली, तर काही जणांच्या जाळ्या या ठिकाणी जाळ्या तुटून गेल्यात, यांना नुकसान भरपाई देणार का? हा आमचा त्यांना प्रशासनाला प्रश्न आहे. अशा पद्धतीने जर वागत असतील तर हे या ठिकाणी खपवून घेतलं जाणार नाही. आमचा सर्व तुमच्या याला सहकार्य आहेच, परंतु 24 तास मासेमारी बंद करून या ठिकाणी 1-2 मासेमारी करणाऱ्या पद्धतींना ग्राह्य धरून इतर मासेमारी करणारे जे काही लोक आहेत त्यांचा विचार न करता सरसकट 24 तास, सुमारे 14 तास या ठिकाणी मासेमारी बंदीचा निर्णय या ठिकाणी आम्हाला मान्य नाही. कारण ऐन चतुर्थीच्या सणामध्ये या भागातील देवबाग ते सर्जोकोड असेल, आचरा असेल, या पट्ट्यातील सर्व गणेश चतुर्थीचा काळ आहे. गणरायाचं आगमन होतं आणि इथली अर्थव्यवस्था या मच्छीमार बांधवांवर अवलंबून असते. त्यामध्ये असणारे फक्त मच्छीमार बांधवच नव्हे, त्या ठिकाणी मच्छीमारीवर मोलमजूर करणारे असतील, आमच्या गाडी व्यावसायिक असतील, वाहनधारक असतील, सर्वच, आणि बाजारपेठ ही या मासेमारीवर अवलंबून असते. आणि या काळात एकतर पहिल्यांदाच हवामानाने या मच्छीमारांना हवालदिल केलं आहे. हवे तशी मासेमारी या ठिकाणी होत नाही आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीची बंधने घालून, जाचगटी घालून ही जायबंदी करण्याचं काम या ठिकाणी शासन प्रशासन या ठिकाणी करतं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुमचा संपूर्ण प्रोग्रॅम, म्हणजे जो 9 दिनानिमित्त जो काही प्रोग्रॅम असणार आहे हा एकतर यांनी प्रसिद्ध करावा. त्यामध्ये ज्या वेळी मासेमारी बंद राहणार आहेत तर राज्य शासनाचं, केंद्र शासनाचं जे काही पत्रक असेल ते त्यांनी जाहीर करावं आणि या बंदी कालावधीमध्ये जी मासेमारी बंद राहिल्याबद्दल त्या सर्व मच्छीमारांना सानुग्रह अनुदान द्यावं, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितपणे करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
कणकवली विधानसभा मतदारसंघातील स्थानिक आमदार विकास कामात टक्केवारी घेऊन मलई खातो, त्यामुळे या भागातील कामे दर्जाहीन आहेत असा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केलाय. काय म्हणालेत रावराणे पाहूया. मित्रात तुम्हाला सगळ्या माहिती, आपण सर्व वैपडीकर आहात. हा अतिशय जिव्हाळ्याचा आपला विषय आहे. गावडा एक तर गगनबावडा घाट हा पूर्ण खराब व्हायला आणि तो रस्ता पूर्णच्या पूर्ण त्याची वाट लागायला सर्वात कारणीभूत असेल तर त्या बेकायदेशीर सिलिका मायनिंगचा व्यवसाय. 25-25 30 टन 12 टन ते 13 टनची परमिशन असताना 30 टन जेव्हा माणूस त्यातनं माल भरून नेतो, बेकायदेशीर वाहतूक ही जोपर्यंत घाटातून बंद होणार नाही त्यापर्यंत तुम्ही कॉन्क्रीट रोड करा, काही करा, त्याचं वाटोळं होणारच आहे. शासनाने जागृतपणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजे. ही बेकायदेशीर वाहतूक थांबवली पाहिजे. ज्यांना व्यवसाय करा त्यांनी 12 टन आहे त्याच्या जागी 12-13 टन वाहून न्यावी. कारण त्याचं एक दबाव त्या बांधकाम, ज्या वेळेला रस्त्याचं बांधकाम केलं जातं तेव्हा त्याचं एक वजनाचं एक हे गणित ठरवलं जातं, कोष्टक ठरवलं जातं की याच्यावरती किती टायरचा ट्रक गेला पाहिजे, त्याच्यावरती ॲट अ टाइम किती वजन पडलं पाहिजे. पण हे सगळे नियम जोपर्यंत धाब्यावर टाकले जात आहेत तोपर्यंत हे होणार. दुसरी गोष्ट, जे ठेकेदारीसाठी जे ह्या टिल्ल्या आमदार आहे आणि काही राजकारणी आहेत या जिल्ह्यातले, हे सर्व राजकारणी जोपर्यंत हे ठेकेदारीचं आणि टक्केवारीचं गणित हे सोडणार नाहीत तोपर्यंत हे असेच होणार. कारण जो ठेकेदार कोल्हापूरचा काहीतरी तो वेल्लाळ का कोण बल्लाळ कोण ठेकेदार आहे, वेल्लाळ बल्लाळ कोणतरी आहे, जो पण आहे त्याने आधी कुर्लीच्या धरणाची पण वाट लावलेली आहे. तिथल्याही रस्त्याचं वाटोळं केलेलं आहे. पहिले तिथे पण त्याचा ठेकेदारी होती, तिथेही आपण ते दाखवलेलं आहे. तर हा अतिशय निकृष्ट काम करणारा ठेकेदार आहे आणि या ठेकेदाराने ते 40% बिलोने काम घेतलेलं आहे. म्हणजे जर शासनाच्या नियमाप्रमाणे जर एखादं असेल तर त्याच्यात तुम्ही 5-10% 12% बिलो हे कधी समजलं जातं. 40% बिलो म्हणजे एकतर मग नॅशनल हायवेची चुकी आहे की त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट बनवलं ते चुकीचं बनवलं. कारण 40% बिलोने कोणच काम करू शकत नाही. म्हणजे जवळजवळ 50% म्हणजे एक तर ते अधिकारी संगनमताने ठेकेदारांसाठी शासनाचा पैसा सोडतायत किंवा त्या ठेकेदाराच्या मागे कोणतरी राजकारणी आहेत जे त्यांना चालवत आहेत. आता सध्या तर आम्हाला एवढंच माहिती आहे की या भागातली सगळी कॉन्ट्रॅक्ट हा टिल्ल्या आमदारच इथला विकतोय आणि त्याचं मलई खातोय. आता हे जे कोण राजकारणी असतील त्यांना आपण सर्व सिंधुदुर्गवासी वैभववासियांनी त्यांना धडा शिकवला पाहिजे आणि या ठेकेदारावरती आपण एक कमिटी सिंधुदुर्ग वैभवडीतून एक तयार केली पाहिजे, स्थानिक कमिटी. त्यात आपण पत्रकार बांधवही असाल बरोबर आणि ती कमिटीने त्याच्यावरती देखरेख केली पाहिजे. कारण हे रस्ता जो होणार आहे हा पुढच्या 15 ते 20 वर्षासाठी होणार आहे. मग त्यावेळेला ही 20 वर्षात पुन्हा शासनाकडनं आपल्याला निधी मिळणार नाहीये. हा रस्ता जर चांगला झाला नाही, हा टिकाऊ रस्ता झाला नाही तर पुढचे 20 वर्ष आपल्याला हा त्रास सहन करायला लागणार आहे. त्या जागरूक वैभवडीकरच्या सर्व वासियांना माझी विनंती आहे की आपण एक कमिटी तयार करा आणि या रस्त्यासाठी ती कमिटी ऍक्टिव्ह झाली पाहिजे. आंदोलन केलं, मागणी केली, पालकमंत्री असतील, खासदारांना मी, कारण हे पालकमंत्र्यांच्या अखत्यारीतला हा विषय नाही, हा नॅशनल हायवे आहे, त्याच्यामुळे खासदारांना मी सांगितलेलं आहे 2 दिवसापूर्वी की साहेब घाटाची अवस्था फार वाईट आहे, तर तुम्ही त्वरित गडकरी साहेबांची भेट घ्या आणि तिथे निवेदन द्या की उद्या ह्या गणेशोत्सवासाठी लाखो भाविक येणार आहेत, त्यांच्या जीविताला त्रास होऊ शकतो, कुठे गाड्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यांना जीवितहानी होऊ शकते. तर त्या एकतर ठेकेदार बदला किंवा ते काम तरी करा आणि त्याच्यावरती एक कमिटी नेमा जेणेकरून त्याच्याकडनं काम चांगलं शासनाच्या नियमाप्रमाणे त्याच्या एस्टिमेटप्रमाणे ते काम करून घेता आलं पाहिजे. मी स्वतः माझ्या पद्धतीने मी करणार आहे आणि मी त्याची माहिती ठेवणार आहे. आणि कारण हा बदमाश ठेकेदार आहे, हा सगळीकडे असंच करतो. त्याच्या आधीचे जे मी माहिती काढली आहे ते पण असेच आहेत. त्याच्यामुळे याच्यावरती निर्बंध आणणं गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स,
विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कणकवली विधानसभेत गेली 12 वर्ष मी काम करतोय, त्यामुळे मी आमदारकीसाठी दावेदार आहे. पक्षाकडे मी मागणी केली आहे. पक्ष नेतृत्व काय निर्णय घेत आहेत ते बघूया, असं शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी सांगितलंय. काय म्हणालेत रावराणे पाहूयात. आदरणीय उद्धव साहेबांनी आम्हाला तिघांना एकत्र बोलावलं होतं. आमच्याशी 1 तास चर्चा करून हे निर्णय घेतलेले. जिल्ह्यातली पदं काय द्यायची हा पक्षप्रमुखांचा अधिकार आहे. या जिल्ह्यामधलं माझं नेतृत्व किंवा माझं काम, माझं सामाजिक कार्य हे गेले 10-12 वर्ष मी या जिल्ह्यामध्ये करतोय. त्याच्या मला माझी ओळख निर्माण करायसाठी मला पदाची गरज नाही. या जिल्हावासियांनी मला आपलं मानलेलं आहे, मला मुलासारखं प्रेम दिलेलं आहे, मला लहान भावाप्रमाणे सगळेजण मानतात, एक कुटुंबाचा एक सदस्य म्हणून मानतात आणि ते प्रेम त्यांनी मला दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे माझं जे कर्तव्य आहे या जिल्हावासियांसाठी, मी जेव्हा या जिल्ह्यात आलो त्यावेळेला या जिल्ह्यात काम करण्यासाठी जे माझं कर्तव्य आहे ते मी पूर्ण करणार. कोकणातल्या शेतकऱ्यांना न्याय देणार, त्याच्यासाठी जी धावपळ करायची मी करणार. तुम्हालाही माहिती असेल काजूचा आपण जी नैसर्गिक पीक आहे म्हणून आपण काजूचा एक प्रायोगिक तत्वावरती आपण विषय घेतला. 3 वर्ष आपण तो कार्यक्रम राबवलेला आहे. दरवर्षी आपण 50,000 काजू कलमं दिलेली आहेत आणि आता आपण लवकरच जवळ याच वर्षी काजू कारखाना आपण सुरू करतोय आणि तो काजू कारखाना सर्व शेतकऱ्यांना भागधारक म्हणून बरोबर घेऊन करतोय. त्यामध्ये कोणाकडनं कुठल्याही शेतकऱ्याकडनं आपण शेअर होल्डरसाठी पैसे घेणार नाही आहोत. प्रत्येक सभासदासाठी कुठली फी ठेवणार नाही आहोत. विनामूल्य त्या शेतकऱ्यांना आपण त्या कारखान्यामध्ये सभासद करतोय. मी जो शब्द दिला आहे ज्याप्रमाणे दिला आहे तो मी पूर्ण करायसाठी मी कटिबद्ध आहे. आणि तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे आणि या सिंधुदुर्गवासियांना माहिती आहे, मी ज्या दिवशी आलोय त्या दिवशी जो शब्द आहे तो पूर्ण करायची माझ्या ताकद आहे, मी केलेला आहे. आताही मी सांगितलेलं आहे की हे काजूचा शेतकऱ्यांचा होणार आणि तो शेतकऱ्यांचाच होणार. त्यासाठी मी 100% माझं पूर्ण ताकद आहे आणि लवकरच या वर्षी आपण ते चालू करायचा माझा प्रयत्न आहे, तो करणार. आणि त्यावेळेला उद्घाटनाला आदरणीय उद्धव साहेब किंवा आदित्य साहेब या दोघांपैकी एक जण येतील, त्यांच्या वेळेनुसार, त्यांच्या दोघांच्या सवडीनुसार. तसंच ज्यांच्यापासून माझी राजकीय सुरुवात झाली, ज्यांनी मला राजकारणात आणि समाजकारणात आणलं, ते आदरणीय पवार साहेबही येतील. कारण मी साहेबांशी माझ्या या काजूच्या कारखान्यात बोलल्या, साहेबांनी 1 मिनिटही सेकंदही वेळ न लावता साहेबांनी मला कधी सुरू करणार आहेस, मला आधी सांग, मी तुझ्या कारखान्याच्या उद्घाटनात तुझ्या पाहायला येणार आहे. ही मला मिळालेली माझ्या कामाची पोचपावती आहे. आज एका देशाच्या मोठ्या नेत्याने, एका लोकमान्य नेत्याने आज मला एका छोट्याशा कारखान्यासाठी येतो म्हणून सांगणं म्हणजेच माझ्या कामाची पोचपावती मला मिळालेली आहे. राहिला ह्या विधानसभेचा विषय, तर 2014ला लढल्यानंतर आजपर्यंत तुम्हा सर्वांच्या साथीने मी या भागात काम करत आलेलो आहे. जनतेचा विश्वास मी जिंकलेला आहे. आम्हाला 2 वेळा चांगल्या प्रकारे देवगडमध्ये असेल, वैभववाडीमध्ये असेल, चांगल्या प्रकारे आम्हाला यश जिल्हा परिषद असेल, पंचायत मिळालेलं आहे. नगरपंचायतीला चांगल्या प्रकारे यश आणि लोकांचा विश्वास मी जिंकलेला आहे. माझा कुठलाही इथे टक्केवारीचं गणित नाही, कुठला मी व्यवसाय आणलेला नाही, ते कोणावरती मी कुठल्या प्रकारचा अन्याय केलेला नाही. ते लोक मला आज 12 वर्ष चांगली ओळखतात. त्या मला माझी ओळख निर्माण करायसाठी कुठल्या पदाची मला गरज नाही. संघटनेचं जे पद असेल ते संघटनेचा सदस्य म्हणून जे उद्धवजी पक्षप्रमुख म्हणून देतील तो त्यांनी दिलेला सन्मान समजून मी ते स्वीकारीन आणि मी माझं काम करेन. या विधानसभेमधली माझी विधानसभेची उमेदवारीचा हक्क जो माझा आहे तो मी त्यांच्याकडे माझं मागणं केलेलं आहे. पक्षप्रमुख म्हणून निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉल, गारमेंट अँड ॲपरल्स, गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित.
आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल नंबर 9860 259376 आणि 9226 249376. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच पर्यटन विकासाला आधारित असा प्रकल्प पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आणला. आजपर्यंत काहींनी येथील जनतेला कॅलिफोर्नियाची खोटी स्वप्न दाखवली, मात्र स्वतःच्या विकासापलीकडे त्यांनी काहीच केलं नाही. आताच्या पालकमंत्र्यांनी टाकलेलं नवीन पाऊल अभिनंदनास पात्र आहे, अशा शब्दात शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांचं कौतुक केलंय. काय म्हणालेत रावराणे, पाहूयात. 2014च्या नंतर 15 पासून रवींद्र चव्हाण आणि मी या जिल्ह्यासाठी एकत्र आहोत. मी तर 20-25 वर्षापासून आम्ही दोघं एकत्र आहोत. पण या जिल्ह्याच्या राजकारणात जेव्हा चव्हाण साहेबांनी इथली जबाबदारी घेतली त्यानंतर ते माझ्याकडे आले आणि तेव्हापासून आम्ही एकत्र आहोत. आम्ही दोघांनी या जिल्ह्यासाठी स्वप्न पाहिलेली आहेत. हा जिल्हा समृद्ध करायचा असेल तर पर्यटनाच्या माध्यमातून काय काय केलं पाहिजे त्यावर आमच्या चर्चा झालेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये बॅकवॉटर फार मोठ्या प्रमाणात आहेत. केरळसारखं राज्य हे फक्त बॅकवॉटरवर चालतं, पर्यटनावर चालतं. गोवा समुद्राच्या किनाऱ्यावर चालतो पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. आपल्याकडे एवढी समृद्धी आहे या जिल्ह्याला की घनदाट आपण सह्याद्रीच्या पायथ्याशी आहोत. एक प्रकारे सर्व जंगल, संरक्षित जंगल आपल्याकडे आहे, तर दुसरीकडे आपल्याकडे समुद्र आहे आणि चांगल्या प्रकारे बॅकवॉटर असलेल्या खाड्या आहेत, सुंदर अशा खाड्या आहेत. एक आपली सौंदळ्यापासून ते खारेपाटण अशी एवढी मोठी बॅकवॉटर आहे, तर दुसरी कुर्लीची आहे, कालावलची आहे. कर्ली आणि कालावल अशा 3 चांगल्या मोठ्या खाड्या बॅकवॉटर्स आपल्याकडे आहेत. जे जर चांगल्या प्रकारे जर विकास करायचा असेल आणि जर ज्याच्याकडे जो शासन करताय, ज्याच्याकडे सत्ता आहे, त्याचं जर विकासाची भूमिका असेल तर नक्कीच हा जिल्हा समृद्ध होऊन महाराष्ट्रात एकमेव 1 नंबरचा जिल्हा व्हायला वेळ लागणार नाही. पण त्यासाठी ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे जी शासकीय ताकद आहे, त्यांचं व्हिजन तेवढं पाहिजे. आणि पालकमंत्र्यांनी ते व्हिजन दाखवलं. ते का उद्धव साहेबांना ज्यावेळेला मुख्यमंत्रीपद मिळालं त्या उद्धव साहेबांनी कोकणात येऊन त्यांचं व्हिजन दाखवलं. त्यांनी या जिल्ह्यासाठी जे 950 कोटी त्यावेळेला जो भरीव निधी द्यायचा त्याला, महिला आणि मुलांसाठी जे रुग्णालय मिळत परमिशन द्यायची ती दिली. म्हणजे तुमचा जो राज्य करताय त्याचं व्हिजन पाहिजे, त्याची विकासात्मक दृष्टी पाहिजे. आणि ज्यांच्याकडे आहे त्यांचं अप्रिशिएट करण्यात काय चुकीचं काय? चांगल्या गोष्टीचं नेहमीच कौतुक केलं पाहिजे, तरच पुढे आणखीन त्यांना प्रोत्साहन मिळणार आणि अजून ते काहीतरी भरीव असं आपल्या जिल्ह्यासाठी करू शकतात. पण ज्यांच्याकडे सत्ता होती 25 वर्ष 30 वर्ष ज्यांनी भोगली, त्यांनी या सिद्ध्याचं वाटोळं केलं. पण आज जे पालकमंत्री म्हणून आले नाही, त्यांनी जर चांगलं काम केलंय आणि ते जर विकासात्मक करतायत तर मग त्याचं कौतुक का करू नये? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. शहीद सुभेदार सुनील सावंत यांना अखेरचा निरोप. रत्नागिरी सिंधुदुर्गचा पुढील खासदार भाजपचाच असावा, नितेश राणे यांनी मांडलं गणित. आणि कोकण 7च्या आरती संग्रहाचं शानदार प्रकाशन. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.